हो चल बेगीन. अगो खय पण आणि दादरला खेळता घेऊन येणार आपण इतक्या पावसा. साडी आहे घेऊच्यात माका. साडी आहे हो. ते पण पावसात. शेजारीन गेल्या वर्षा प्रत्येक सणाक नवीन साडी घातली. माका पण यंदा घेऊच्या म्हणून काय आला म्हणून काय पावसात दिलंय कारण पावसात सेल असं कडे. अगो गाववालीचं दुकान असं आमच्या बरे बरे साडी गावतं. चल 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 काय आता इलंय ना या अंतराच्या समोरच्या गल्लीतच दुकान आहे. पावसात साडी घेऊक बरे सेल असतं. चल ये तूच बाय काय ते घ्या मी काय घेऊचंय नाही तू साडी बस माझ्याबरोबर फक्त चल. चांगलं होतं ना गाववालीचं दुकान असं हो. हे परब आपल्याकडे. होय काय हो मी मालवणचं परब अरे बापरे खयचे हो मालवणात बांदिवड्याचं परब ही. होय का आधी साडी आहे बघ मग चौकशी कर चल. साडी बघ, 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 दाखवाव्यात बाय. बरे बरे. हे बघा हे सगळे फॅन्सी साड्या आहेत बघा सगळे बघा. हे बघा नवीन नवीन साडी येलेले असतात हे बघा. हे कलर पण नवीन आहेत. आणि ही आपल्याकडे- लावून दाखव गो. ही लावून बघ हा. ती बरी दिसता घेऊ ती बरी दिसता तुका हवी काय बरी दिसता ना ठेव तर. थांब बघतय बाय आधी हं. ती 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 बघ हे तो कलर हे हो ते मग आता ही बघ ती बघ. बरे दिसले गो व्हायचं आता काय बायल माणूस तुका घेऊ गेलेलं ना बघ तू पण बघ घेवा आता 2-4 साडी घेवा बघा. आता मान्सून ऑफर असा बघा 20% 30% तुमका डिस्काउंट पण मिळतो. होय काय हो 20 पण ह्याच्यात ह्याचे नाही धारी काटचे धारी काटचे पण आहेत ना वरती भरपूर स्टॉक असा हो. वरती आपण ते पण दाखवा ही हो. वाईट जरा बाजूक ठेवा होय होय ठेवते ही एक ठेवते. ठेवा हा चालेल. आणि ती बघ ती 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 खायची ही पण ठेव. हो ही पण ठेव. रक्षाबंधन येता ना हो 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 बघा बघा गणपती घे. नाही गणपती मी धारी काटची बघते बघा बघा. आमच्याकडे ना सगळे ब्लाऊजचे वर्क वगैरे तुमका जर काय टेन्शन नको घेऊ सगळे वर्क वगैरे बनवून देतो ब्लाऊज शिवून देतो. परत आमच्याकडे ना सगळे हे बघा हाय देऊ घेऊ जे साडी हवे ना म्हणजे ब्लाऊज ते शिवाय पण- टेन्शन नाही ते. काही टेन्शन नाही घ्यायचा. एम्ब्रॉयडरी पण करतात. एम्ब्रॉयडरी वगैरे सगळं मी करून देते. नऊवारी पण असतं तुमच्याकडे. हो नऊवारी पण भरपूर होय का? सिलेक्शन असं आहे बघा. हे बघा नऊवारी आहे हे बघा कलर बघा त्याच्यात सगळे हे बघा हे कलर सगळे नऊवारी मध्ये रेडीमेड नऊवारी आहे बघा. याच्यात ना पाहिजे तेवढे सगळे पॅटर्न येतले हे बघा. हे सगळे नवीन पॅटर्न नवीन स्टाईल. तुका लय बरं आहे ना हे होय घेतलंय ना. मी. तू घेतो हो ह्यो बरो ना माका बरो दिसत ना ह्यो तू काय बाई होय, आता घेतय गो चल बाय दिवाळीपर्यंत आता बघू नको. रोज वेगवेगळे घालते दर सणांका. होय बाय हो तुमच्याकडे लग्नात साडी घालतो हो, लगीन लग्न. असं यार. आहे ना माझ्याकडे लग्नाचे साडी सगळे भेटतील. शालू आहे कांजीवरम आहे बनारसी आहे बँगलोर सिल्क आहे पटोला आहे. परत हे बघा हे सगळे बनारसी सिल्क. आणि ती कांचीपुरम मी घालतात ती पण. हो कांचीपुरम पण हा हे बघा हे ना बनारसी शालू. याच्यात तुम्हाला ना हवे तेवढे व्हरायटी भेटतील. हे बघा त्याच्यात वर्क पाहिजे वर्क हा लेस बॉर्डर पाहिजे लेस बॉर्डर आहे सगळे बघा ही लेस बॉर्डर. फोटो पण घेऊन आला ना ते सेम टू सेम आपण तसे मागून पण देतो. बरं आता तुमका जे आता काय बाय आहे पुढच्या ना टाइम व्हायच येत होय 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 जेव काय गावाल्यांच्याच दुकानात जेव काय ओके, हे घ्या हे तुमची साडी यांचं हे आणि हे घ्या हे तुमचे हे बघा नाही नाही म्हणा तुम्हीच जास्त घेतला साडी बघा. चांगलेला एक पण घ्यायचं नाही आणि आता मग. 2 बॅगे घालून घेतल्या. काय टेन्शन घेऊ नका आपलंच दुकान असं हे घ्या हे तुमचं बिल आहे ठीक आहे. आपल्याकडे मान्सून ऑफर पण आहे आणि त्याचा तुम्हाला बेनिफिट पण मिळणार आहे. हे घ्या की बाय म्हणजे इतके साडी घेतले इतकेच बी मला सांगत होतं ये माझ्या बरोबर म्हणा. कारण प्रसिद्धीमध्ये गेल्यावर तुम्ही साडी नाही साडी तुमका निवडता. गाववाले नो आपल्या गाववाल्याच्या दुकानात या आणि भरपूर खरेदी करा.